अनेक वर्षांपासून युरोपमधील विविध देशांमध्ये होणारे युरोपियन मराठी स्नेह संमेलन यंदा स्कॉटलंडमधील अबर्डीन शहरात आयोजित करण्यात येणार आहे. यंदा स्कॉटलंडमधील अबर्डीन शहरात येत्या 18 एप्रिल ते 20 एप्रिल 2014 दरम्यान युरोपियन मराठी स्नेह संमेलन आयोजित केले जाणार आहे. येथे नामवंत कलाकारांच्या सहभागातून साजऱ्या होणाऱ्या भव्य सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन अबर्डीन शहराच्या युरोपियन मराठी स्नेह संमेलनाच्या संयोजन समितीतर्फे आणि पुणे स्थित कॅलेक्स मीडिया आणि एंटरटेनमेंट यांच्या सहकार्यातून केले जाणार आहे. युरोपियन मराठी स्नेह संमेलन 2014 अधिकृत बोधचिन्हाचे औपचारिक अनावरण ज्येष्ठ अभिनेते दिलीप प्रभावळकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रसिद्ध अभिनेत्री रीमा लागू, युरोपियन मराठी स्नेह संमेलनाचे समिती सदस्य मुक्ता आफळे, कॅलेक्स समूहाचे अध्यक्ष सुनील सोमाणी, कॅलेक्स समूहाचे कार्यकारी संचालक डॉक्टर गौरव सोमाणी, कॅलेक्स समूहाच्या मीडिया विभागाचे प्रमुख प्रसाद आपटे, उपक्रमाच्या बहुतांश भागाचे संकल्पक विनोद सातव आणि अश्विनी तेरणीकर आदी उपस्थित होते. तर मला असं वाटतं की ज्या उत्साहाने ज्या जोमाने हे चैतन्य तिकडे असतं तिथले युरोपमधले मराठी लोक साजरा करतात हा उत्सव आणि त्या निमित्ताने मला असं वाटतं की एक सांस्कृतिक देवाणघेवाण होते. मला नेहमीच वाटतं बऱ्याच वेळाला माझ्या नाटकाच्या निमित्ताने ट्रीप झालेले आहे की ज्या प्रामाणिकपणे उत्साहाने उमेदीने जे सण साजरे केले जातात तेवढे आपल्या भारतात सुद्धा साजरे केले जात नाही तेव्हा हे तिथे गेल्यानंतर त्यांच्याशी एक इंटरॅक्शन त्यांची देवाणघेवाण सांस्कृतिक होईलच आणि आम्हाला कार्यक्रम करायची संधी मिळते तिथल्या लोकांशी एक सुसंवाद साधायची संधी मिळते त्याच्यामुळे खूप उत्साहाने आणि मी वाट बघतोय या संमेलनाची. हा उद्घाटनाशिवाय मला दोन हे आहे एक चिमणराव ते गांधी हा माझा टॉक शो आहे ऑडिओ व्हिज्युअल टॉक शो विविध माध्यमातून मी जी काही भूमिका केलेल्या आहेत त्याचं दृकश्राव्य असा एक आविष्कार त्याच्यामध्ये असणार आहे ऑडिओ व्हिज्युअल प्रेझेंटेशन आहे निवडक भूमिका तिन्ही माध्यमातल्या आणि त्या मुखवट्यामागचा चेहरा ऍक्टरचा आणि त्या ऍक्टरनी त्या भूमिकेसाठी केलेली तयारी याबद्दल लोकांना फारसं माहीत नसतं लोकांना भूमिका माहीत असतात पण त्या मागची तयारी माहीत नसते ते सांगायचा थोडासा प्रयत्न याच्यामध्ये आहे आणि त्या टॉक शोचं नाव आहे चिमणराव ते गांधी. चिमणराव हे माझ्या पहिल्या त्यांनी मला एक इमेज दिली चेहरा दिला त्या रोलपासून ते ज्या भूमिकेने मला नॅशनल अवॉर्ड दिलं ते गांधींपर्यंत असं ते त्याच्यामध्ये काही निवडक भूमिका मी घेतो आणि त्याचा तो कार्यक्रम करून दाखवतो त्या तो कार्यक्रम मला करायचा आहे आणि नंतर मग रिमा मी महेश मांजरेकर सोनाली कुलकर्णी आमची मुलाखत घेणार आहे ऋषिकेश जोशी तो आता काय गुगली टाकणार आहे त्या स्टेजवरच कळेल तो आधी सांगत नाही दात लागू देत नाही त्याच्यामुळे त्याला एक स्पॉन्टेनिटी किंवा उत्स्फूर्त त्याचाही त्याला ती गंमत तिकडे असणार आहे तसे दोन तीन भूमिकांमध्ये तिकडे मी वावरणार आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मला टेन्शन आहे ते टॉक शोचं ते कसं काय रिसीव्ह होतं पण एकूण उत्साही जी मंडळी आहेत तो उत्साह आमच्यापर्यंत पण पोहोचेल. मिस्टर लेले बोलले ते खरंच खरं कौतुकास्पद आहे कारण इतकी वर्ष तिथे अतिशय कमी लोकसंख्या असून सुद्धा सातत्याने ते इतकी वर्ष हा इव्हेंट साजरा करतायत मोठ्या उत्साहाने साजरा करतायत आणि खर्चाची सगळी ताळमेळ जमवत आहेत तर मला असं वाटतं की आम्ही आम्हा कलाकारांचं एक सॉर्ट ऑफ सोशल कमिटमेंट ही पाहिजे की अशा वेळेला आम्ही तिथे जाणं हे गरजेचं आहे म्हणजे नुसतं एंटरटेन म्हणून नाही पण त्यांना एक मॉरल सपोर्ट म्हणा की बाबा आम्हाला हे आवडत आहे भारताच्या वतीने कारण ही लोक मंडळी सुद्धा भारतातनंच तिकडे गेलेली आहेत त्यामुळे जेव्हा आम्ही तिथे नाटकाचे शोज करतो तेव्हा भारतापेक्षा जास्त रिस्पॉन्स उत्तम अभिरुची असलेला प्रेक्षक भारताच्या बाहेरही तितकाच मिळतो हा मला स्वतःला अनुभव आहे जेव्हा जेव्हा मी मराठी नाटकांचे किंवा हिंदी नाटकांचे प्रयोग भारताच्या बाहेर केलेले आहेत त्यामुळे ह्या लोकांना एक भरघोस पाठिंबा म्हणून जाणं हेही माझं कर्तव्य असं मी समजते आणि अतिशय चांगला उपक्रम आहे त्या तो आणखीन मोठमोठ्या प्रमाणात तो व्हायला पाहिजे.